नमस्कार मित्रांनो, मी तुमचा भाऊ आकाश पेत्रे आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतोय। तर भावांनो, आज आहे दिवाळी। तर दिवाळीनिमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा। आणि मित्रांनो, 2 दिवसाचा गॅप आहे, म्हणजे उद्या आणि परवाच्या दिवशी आहे ती म्हणजे भाऊबीज। तर बाकीचे सगळे व्हिडिओज आपले अपलोड झालेले आहेत, फक्त शेवटचा व्हिडिओ राहिला होता तो म्हणजे भाऊबीजचा। तर तो व्हिडिओ आज आपण कव्हर करणार आहोत आणि डिझाइन तुम्हाला जशी थंबनेलवर दाखवली आहे तर सेम टू सेम पद्धतीची डिझाइन आज आपण तयार करणार आहोत। त्याच्यामुळे काय टेन्शन घ्यायची गरज नाही, काय नाही। आणि मित्रांनो, तुम्ही जर दिवाळीनिमित्त आपण जे दीपावली पाडव्याचे बॅनर तयार केले होते, म्हणजे तो उद्याच्याला आहे, तर त्याच्यानिमित्त जर शुभेच्छा देणारा बॅनर तुम्ही तयार केला नसेल तर व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय आणि जे काही थंबनेल असेल ती तुम्हाला आता वर दिसत असेल। तर अशा पद्धतीनं तो एक आपला व्हिडिओ आला होता। जर तुम्ही तो व्हिडिओ चेक केला नसेल तर जाऊन नक्की एक वेळेसला हा व्हिडिओ बघून घ्या, कारण ह्याच्यामध्ये मी तुम्हाला 2 पद्धतीच्या म्हणजे एक सेम बॅकग्राऊंड वापरून 2 डिझाईन कशा तयार करायच्या त्याच्या संबंधीची माहिती दिली होती। तर एकदम जबरदस्त व्हिडिओ झाला होता, तर चेक करून घ्या एक वेळेसला, बघा तुम्हाला कसं वाटतं काय नाही ते। आणि मित्रांनो, हा व्हिडिओसुद्धा एकदम जबरदस्त होणार आहे आणि माहिती सगळी तुम्हाला मराठीमधून देणार आहे। सोबतच जर तुम्हाला काही अडचणी असतील त्याच्यासाठी तुम्हाला मेसेज करू शकता इंस्टाग्रामला। तर माझी जी काही इंस्टाग्रामची आय डी असेल तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही मला मेसेज वगैरे करू शकता आणि तुमच्या जे काही अडचणी वगैरे असेल तर त्या सर्वांची माहिती या ठिकाणी मला देऊ शकता। सोबतच ज्यांना कोणाला भाऊबीजची PLP फाईल पाहिजे असेल त्यांनी मला इंस्टाग्रामला मेसेज करायचा आहे आणि मेसेज केल्याच्या नंतर व्हिडिओमध्ये जो काही पासवर्ड असेल तो पासवर्ड तुम्हाला त्या ठिकाणी मला मेसेज करायचा आणि सोबतच व्हिडिओचे जे काही स्क्रीनशॉट असेल ते सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी टाकू शकता। म्हणजे मला सोपं जाईल की यार तुम्हाला कोणती PLP फाईल पाहिजे काय नाही ते, आणि मेसेज केल्याच्या नंतर लगेच तुम्हाला त्या ठिकाणी PLP फाईल देण्यात येईल। तर इतकं करायचं ज्यांना PLP फाईल पाहिजे असेल त्यांनी। बाकी त्याच्यानंतर आपलं रेग्युलरचं काम, तर सगळ्यात आधी पिक्सेलॅबचं ॲप्लिकेशन ओपन करायचं। तर जसे तुम्ही ॲप्लिकेशन ओपन करसाल तर काहीसा अशा पद्धतीचं इंटरफेस तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल। तर या ठिकाणी जे काही न्यू टेक्स्टचं ऑप्शन दिसत असेल तर हे सगळ्यात आधी या ठिकाणी डिलीट करून टाकायचं। त्याच्यानंतर आपलं जे काही कॅनव्हास असेल ते खुलं होऊन जाईल। तर कॅनव्हास खुलं झाल्याच्या नंतर डबल चौकोनच्या ऑप्शनवर यायचं आहे। त्याच्यानंतर कलर्स नावाच्या ऑप्शन येऊन कलरमधून एक रंग काय करायचा या ठिकाणी तुम्हाला कोणताही सिलेक्ट करून टाकायचा। तर मी या ठिकाणी खाकी कलर या ठिकाणी घेतलेला आहे, तर हा रंग घ्यायचा या ठिकाणी। त्याच्यानंतर राईट क्लिक करून ओके करायचं आहे। तर आता या ठिकाणी जो काही रेशो असेल किंवा जे काही कॅनव्हास असेल तर हे आपल्याला या ठिकाणी चेंज नाही करायचं। तर चौकोनामध्येच आपल्याला आपली आजची डिझाईन तयार करायची आहे। तर सगळ्यात आधी काय करायचं, इथे जे प्लस आयकॉन असेल त्याच्यावर क्लिक करायचं। त्याच्यानंतर फ्रॉम गॅलरी नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि आता या ठिकाणी काय करायचं, मी जे काही फोल्डर असेल आपल्या डिझाईनचं तर ते फोल्डर घेऊन येतो। तोपर्यंत जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा। जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच व्हिडिओ कसा वाटतोय काय नाही ते कमेंट करून सांगायला मात्र विसरायचं नाही आहे, कारण कमेंटचं सेक्शन आपल्यासाठीच दिलेलं असतं, त्याच्यामुळं कमेंट करायला मात्र विसरू नका। तर जे काही फोल्डर असेल तर ते फोल्डर या ठिकाणी ओपन झालेला आहे। और फोल्डरमध्ये जेवढ्या पेजेस तुम्हाला दाखवले आहेत तर सेम टू सेम सगळ्या पेजेस तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील। तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता आणि वापरू शकता। तर सगळ्यात आधी काय करायचं, हे जे काही बॅकग्राऊंड असेल तर बॅकग्राऊंड या ठिकाणी घ्यायचं आहे तुम्हाला आणि बॅकग्राऊंड इथं घेतल्याच्या नंतर खाली एक राईटचं ऑप्शन असेल त्याच्यावर क्लिक करायचं आहे। त्याच्यानंतर हे षटकोनाचं ऑप्शन असेल याच्यावर यायचं आहे। त्याच्यानंतर बीचमधले ऑप्शन येऊन रिलेटिव्ह साईज, त्याच्यानंतर 100% राईट क्लिक ओके। त्याच्यानंतर काय करायचं, इथे जे काही लेअरचं ऑप्शन असेल तर लेअरच्या ऑप्शनवर जायचं आणि इथून ही PNG काय करायचं तुम्हाला लॉक करायच्या। तर भावना अजून एक मागणी होती, मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं, तर बऱ्याच जणांनी अजूनसुद्धा चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे। तर तुमच्या पुढे एक आता स्क्रीनशॉट दिसत असेल तर याच्यावर जशा पद्धतीनं दाखवलं तर तशा पद्धतीनं 72% लोकांनी म्हणजे भावांनी सबस्क्रायबरांनी काय केलं, सबस्क्रायबरच केलं नाही, पण तुम्ही व्हिडिओ पाहता पण सबस्क्राईब करत नाही। तर त्याच्यामुळे म्हणतोय चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका। फक्त ते लाल रंगाचं बटन दाबा आणि त्याच्यानंतर बाजूला एक घंटीचा आयकॉन येईल तर तेवढं प्रेस करायला मात्र विसरू नका। तर करून घ्या यार, इतकं फास्ट करा बरं पटकन। तर बघू शकता भावना, आता या ठिकाणी जे काही बॅकग्राऊंड असेल तर बॅकग्राऊंड एकदम चांगल्या पद्धतीने सेट झाले। त्याच्यानंतर परत प्लस आयकॉनवर क्लिक करून फ्रॉम गॅलरी नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि आता या ठिकाणी काय करायचं तुम्हाला सर्वात आधी आता वरून खाली डिझाईन तयार करायचं। तर सगळ्यात आधी काय करायचं, या ठिकाणी जे काही तुम्हाला दिसत असेल तर हे या ठिकाणी घ्यायचं, म्हणजे जे काही इमेज असेल बहीण भावाची तर ही इमेज घ्यायची तुम्हाला। त्याच्यानंतर इथं राईट क्लिक करायचं, त्याच्यानंतर इथं यायचं रिलेटिव्ह साईज, त्याच्यानंतर 100% राईट क्लिकवर जायचं। त्याच्यानंतर काय करायचं, इथं जे काही काय म्हणतात लेअरिंगचं ऑप्शन असेल याच्यावर जाऊन इथं काय करायचं क्लिक करून टाकायचं। तर हे बघू शकता, मी आधीच तुम्हाला सांगितलं होतं की आपले जे काही बॅकग्राऊंड असेल तर त्या बॅकग्राऊंडमध्येच मी पेंट ब्रश या ठिकाणी ॲड केलं आहे, म्हणजे जास्त ताण नको तुम्हाला बी आणि मला सांगायला जास्त अवघड नको, त्याच्यामुळे ते सोपं करून टाकलेलं आहे। तर हे जे काही इमेज असेल ती इमेज या ठिकाणी बरोबर सेट झालेली आहे। त्याच्यानंतर परत प्लस आयकॉनवर क्लिक करून फ्रॉम गॅलरी नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि आता या ठिकाणी काय करायचं, इथे तुम्हाला भाऊबीजची कॅलिग्राफी दिसत असेल ती कॅलिग्राफी आणि त्याच्यासोबतच बाकीचं टेक्स्ट या ठिकाणी ॲड केलेला, तर ही PNG या ठिकाणी घ्यायची आहे। त्याच्यानंतर रिलेटिव्ह साईज 100%, त्याच्यानंतर खालून वर 100% करून घ्या, हाईट आणि वेट। त्याच्यानंतर राईट क्लिक करायचं, त्याच्यानंतर लेअरच्या ऑप्शनवर जाऊन ही PNG सुद्धा या ठिकाणी काय करायचं तुम्हाला लॉक करायचं।
तर त्याच्यामुळंच मी आधीचं जे काही तुम्हाला सांगितलं होतं की बुवा रिसाईज करू नका, म्हणजे जी काही साईज ऑलरेडी दिलेली असेल पिक्सल लॅबनं तर तीच आपल्याला वापरायची, म्हणजे चौकोन दिलेला असतो तर चौकोनच आपल्याला या ठिकाणी सेट करायचा. तर हा या ठिकाणी झालं आहे. त्याच्यानंतर परत प्लस आयकॉनवर क्लिक करून फ्रॉम गॅलरी नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि आता या ठिकाणी काय करायचं, आपला जो काही मॉडेल असेल, मॉडेल त्याचे नेम प्लेट आणि सोबतच त्याचं जे काही नाव असेल तर हे मी या ठिकाणी ॲड केलेलं. तर हे सगळं तुम्हाला या ठिकाणी ॲड करायचं. तर मी एका जागीच केलं आहे. तर ही जी काही पट्टी असेल, नेम प्लेट असेल तर ही 2-3 रंगामध्ये मी तुम्हाला दिलेली आहे. तर ज्यांच्याकडे कोणाकडे नसेल त्यांना डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंकमध्ये मिळून जाईल, त्या ठिकाणी ते वापरू शकतात. अलग अलग कलरमध्ये देईल, तर तुम्हाला जशी लागत असेल तशा पद्धतीनं तुम्ही काय करू शकता, या ठिकाणी वापरू शकता. तर हा भागसुद्धा या ठिकाणी झालेला आहे. तर त्याच्यानंतर आता आपले जे काही एक टेक्स्ट PNG, त्याच्यानंतर लोगो आणि बाकीचं जे काही एक्स्ट्राचं मटेरियल असेल तर ते आपल्याला काय करायचं आता या ठिकाणी लावून घ्यायचं. तर प्लस आयकॉनवर क्लिक करून फ्रॉम गॅलरी नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि या ठिकाणी मी एक तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांचा एक PNG आहे जो की बॉक्समध्ये सेट केलेला आहे. तर हा PNG दिलेला आहे या ठिकाणी. तर तुम्ही हा PNG सुद्धा या ठिकाणी ॲड करू शकता किंवा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जागी तुम्ही कंदिलाचा PNG वगैरे लावू शकता. ज्यांना जसं आवडत असेल त्यांनी तशा पद्धतीने या ठिकाणी सेट करू शकतात. तर हा झाला. इथं लेअरच्या ऑप्शनवर जाऊन ही PNG सुद्धा या ठिकाणी काय करायचं आहे, लॉक करायचं. तर हे लॉक झाल्याच्यानंतर परत प्लस आयकॉनवर क्लिक करून फ्रॉम गॅलरी नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि आता या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, हा जो काही टेक्स्ट PNG या ठिकाणी दिसत असेल तर हा टेक्स्ट PNG तुम्हाला या ठिकाणी घ्यायचा आहे. त्याच्यानंतर राईट क्लिक करायचं. त्याच्यानंतर रिलेटिव्ह साईज आणि इथे येऊन सुद्धा काय करायचं तुम्हाला 100%. त्याच्यानंतर राईट क्लिक करायचं आहे. परत एक वेळेसला लेअरच्या ऑप्शनवर जायचं आहे तुम्हाला आणि इथून ही PNG सुद्धा या ठिकाणी काय करायचं आहे, तुम्हाला लॉक करून टाकायचं आहे. तर ही PNG सुद्धा या ठिकाणी लॉक झालेला आहे. त्याच्यानंतर आता 2 कामं उरलेत. एक म्हणजे आपला जो काही लोगो असेल तर हा लोगो सुद्धा या ठिकाणी तुम्हाला लावायचा आहे आणि त्याच्यासोबतच एक तुम्हाला फायरची PNG दिलेली आहे तर ती सुद्धा या ठिकाणी ॲड करायची आहे. तर सगळ्यात आधी काय करूत, आपण आपला जो काही लोगो असेल तर हा लोगो सुद्धा या ठिकाणी ॲड करून घेऊत आणि सगळ्यात शेवटी आपण काय करूत, आपली जी काही फायरची PNG असेल तर ती PNG या ठिकाणी सेट करूया. तर लोगो तुम्ही आडव्या साईडला टाकू शकता किंवा इथं लेफ्ट साईड कॉर्नरला जी जागा उरलेली आहे तर त्या ठिकाणी उभ्यामध्ये सुद्धा या ठिकाणी पेस्ट करू शकता. तर तुमच्या मनावर राहील कसा करायचा काय नाही ते. तर जसं तुम्हाला चांगलं वाटत असेल तशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी ॲड करू शकता. तर हा भाग झाला. त्याच्यानंतर इथं लेअरच्या ऑप्शनवर जाऊन ही PNG सुद्धा या ठिकाणी लॉक करायची आणि आता सगळ्यात शेवटी काय करायचं, आपली लास्टची जी काही PNG असेल तर ती PNG या ठिकाणी काय करायची, तुम्हाला ॲड करायची आहे. तरी फायरची PNG या ठिकाणी घेतलेली आहे पार्टिकलची. त्याच्यानंतर इथं यायचं रिलेटिव्ह साईज 100% ओके. तर हे बघू शकता जास्त मी या ठिकाणी टाकलेलं नाही, म्हणजे जास्त थोडंसं या ठिकाणी लाईटिंग वाटावं आपल्याला डिझाईनमध्ये, त्याच्यामुळे या ठिकाणी फ्लेअर टाकलेत. आणि जर तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, इथे कॉपीचं ऑप्शन असेल तर या कॉपीच्या ऑप्शनवर क्लिक करून हीच इमेज अजून एक वेळेस घेऊ शकता आणि त्याच्यानंतर कट करून तुम्ही जास्त पद्धतीने या ठिकाणी वापरू शकता. तर मला इतकं चांगलं वाटत होतं तर त्याच्यामुळे मी काय केलं, इतकंच ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर इथं येऊन ही PNG सुद्धा या ठिकाणी काय करायची आहे, तुम्हाला लॉक करायची आहे. तर भावना आजचा जो काही व्हिडिओ होता तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढीच माहिती सांगायची होती आणि ते एकदम चांगल्या पद्धतीनं मी सांगितलेलं आहे. जर तुम्हाला कोणता भाग या ठिकाणी समजला नसेल किंवा कोणती माहिती जर तुम्हाला समजली नसेल तर त्या सर्वांची माहिती देण्यासाठी तुम्ही मला Instagramला मेसेज करू शकता, त्या ठिकाणी सर्वांना रिप्लाय करण्यात येईल. चला तर मग भावांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.